जर तो माणूस भेटला नाही तर मला काकींची खरोखरच माफी मागावी लागेल। आणि माझी बाजू खरी असून भी जर मी काकींची माफी मागितली तर ह्याच्यानंतर मी वीरूला किती भी पुरावे दिले तरी त्याचा माझ्यावर विश्वास बसणार नाही। मला काहीतरी केलंच पाहिजे। पिऊ मला वाटलं नव्हतं तू घरातल्या माणसांना पण एवढा योग्य दाखवशील ते। आणि कसं आहे माहितीये का, माणसाने जर चुकलं असेल ना तर कधी पण एक पाऊल मागच घ्यावं। समोरच्याचं नीट ऐकून न घेता त्याच्यावर हात उगारताना बिना विचार करावा माणसान। हनवीरू ह्यो माझा इगो नाहीये, माझा स्वाभिमान। अगं घरातल्या माणसांपुढे कसला आलाय स्वाभिमान? तू मला अजून नीट ओळखलेलं नाहीयेस वीरू। तुला जसं खोटं बोललेलं आवडत नाही ना तसं मला बी खोटं वागलेलं आवडत नाही। आणि काकी काकी तुझ्यासोबत आईंसोबत खोटं वागतायत हे मी तुझ्या डोळ्यात डोळं घालून सांगू शकते। बघितलंस का, ह्यालाच म्हणते ती खूप काय माहिती का पिऊ, तुला काकींची माफीच मागायची नाही म्हणून मी बाकीची नाटकं करतेस तू। लय बदललीस तू पिऊ। नाही वीरू, मी नाही बदलली, मी अजून बी तीच पिऊ आहे जी पहिले होती। खऱ्यासोबत खरं वागणारी आणि खोट्याला त्याची जागा दाखवणारी। पण तुला हे दिसत नाही कारण तुझ्या डोळ्यांसमोर काकींच्या चांगुलपणाची पट्टी लागली। पण मी ती पट्टी उतरवून काकींचा खरा चेहरा तुला दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही। अरे ना गया, अरे काय झालं त्या माणसाचं, घावला का नाही अजून? अहो मामा, बोळण बोळण अड्ड्या अड्ड्या पालते घातलेत आणि त्या माणसाचा काय तपासच लागणार झालाय काय? अरे असं बोलून कसं चालेल? अरे काय बी करून तो माणूस आपल्याला घावलाच पाहिजेत, नाहीतर सुनबाईला ती खरी आहे ही कसं सिद्ध करता येणार? आणि आपल्या वीरूचा पण जीव वाचवायचा आहे का? अहो मामा, तुमचं सगळं खरं आहे पण तो माणूस हातालाच लागणार झालाय, किती जीवाचं रान करून हुडपतोय आम्ही त्याला। मामा तुम्ही काळजी करू नका, एक खबरी आहे आपला, तो कदाचित मदत करेल आपली, त्याच्याच फोनची वाट बघतोय। त्याचाच फोन आलाय। हॅलो, बर, नाही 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 तू काळजी करू नकोस, त्याला कसं पकडायचं ना ते मी बघतो, तू फक्त सांगतो कुठं भेटेल। ठीक आहे, एक नंबर खबर दिलीस माया चल। ते यार काय म्हणलं सांग तरी की मला। मामा त्या माणसाची टीप मिळाली, आता 100% त्या माणसाला पकडतो का नाही बघा तुम्ही। चल माया, मी साठला नाही पाहिजे। थांब थांब, मी पडी तू चल। मामा तुम्ही इथंच थांबा, वहिनींची काळजी घ्या, आम्ही आलोच। चल माया। ए जरा काळजीपूर्वक रे। आज तुम्ही असता तर समजाच गोष्टीची उत्तर मिळाली असती। अगं तुम्ही गेला एवढंच ठाव आहे मला, तुमच्या खुनामाग कुणाचा हात होता ही समज कुणी केलं ह्या सगळ्याची उत्तर फक्त तुम्हालाच ठाव आहे ती। वहिनी, अहो वहिनी। भाऊ कवा आला? मी मगाशीच आलो। बोला की तुम्ही कुठे हरवला होता? वहिनी काय झालं? भाऊ आज यांची लय आठवणी येते। आवल्या एकाच्या लग्नाला वरीच नाही झालं, तू घरात भांडण सुरू झालेत आणि कुणी सुद्धा माघार घेणं झालंय। आणि त्याची पिऊ यांच्या मरणाचा इशय काढू जुन्या जखमांवरच्या खपल्या काढते, अव मला काय सुधी कळना झालंय बघा। वहिनी तुम्ही नका टेन्शन घेऊ। अहो टेन्शन घेऊ ना कसं म्हणताय तुम्ही, अवल एकाचा सुखी संसार बघायला सोडून मला ही समधी भांडणं बघायला लागते। खर तर पिऊन ना कांचनवर एवढा मोठा आरोप नको होता करायला। अहो वहिनी सुनबाई काय चुकीचं बोलली नसेल बरं का,
तिच्याकडे काहीतरी पुरावा असेल म्हणूनच ती बोलली असेल. अहो भाऊ, ती काय बोलताय तुम्ही? म्हणजे तुम्हाला बी समज खरं वाटतंय का? सुनंदा, सुनंदा, तुझ्या सुनानं कसला आरोप केलात गे? माझं तर बाई लक्षच लागेना झालंय. तुला असं वाटतंय का ग मी करीनीय? तुझी सून एवढं बोलत होती, एका शब्दाला बोलली नाहीस तू तिला, आणि माझी माफी पण मागायला लावली नाहीस तू. अगं तसं नाही कांचन. म्हणजे तुला पण तसंच वाटतंय का? मी दादा साहेबांचा तसं असं लहान तर मला शिक्षा दे, मला मार, मला मार, माझा जीव घे, जीव घे, माझा जीव घे. अगं कांचन, काय करतेस तू ही? आता तुझ्याबद्दल माझ्या मनात असे विचार बी नाहीयेत. मला विश्वास आहे तुझ्या. हे बघ, मी पियूला तुझी माफी मागायला सांगते, तू भी तिला माफ कर. वाटलं तर मी माफी मागते तुझ्या वतीनं. नाही सुनंदा, अगं तू कशाला माफी मागते? तुझं मन लई मोठ आहे. फक्त सुनबाई ना माझी माफी मागितली ना, मी सगळं विसरून जाईन बघ. होय ग, मी सांगते तिला. अहो डॅडी, डॅडी काय करताय? असं ना त्रास होईल तुम्हाला डॅडी. तुमचं वय झालंय आता, आधीच तुमचा मन का गेलाय? आता काय मान पण मोडून घ्यायची काय? डॅडी, तुमची धडपड करायची वेळ गेली. आता आमची वेळ सुरू झाली. जगदीश, आम्हाला जरा बरं वाटू दे, मग बघतो तुमच्याकडं. हो, आमच्याकडं नको, तुमच्याकडेच ध्यान असू द्या. कारण पक्षानं तुमचा विचार केलाय ना. ऐका, हो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. पक्षाला तुमची काळजी वाटते ना, म्हणून पक्षानं तुम्हाला आराम करायला वेळ द्यायचं ठरवलंय. आणि तुमच्या जागी तुमच्या चिरंजीवाला तिकीट दिले. मग करणार ना अभिनंदन भावी आमदारच. तर या पक्षश्रेष्ठींच्या मेंदूत पाणी झालंय का काय? किंवा अंकुशराव पाटील फक्त जखमी झालाय, मेला नाही अजून? वाघ किती जखमी झाला तरी वाघ वाघच असतो, आणि गिधाड गिधाडच असत्यात. मेलेल्या माणसावर जगणारी तुमच्यासारखी नाही. तुम्हाला एवढं लागलं तर तुमचा अजून माच काय जात नाही जाणार. आत्ताच्या आत्ता पियूला फोन करा. आमच्या पियूला आम्हाला बोलायचंय त्यांच्याशी. काय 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 पियूला? आमच्या पियूला? अरे वा, म्हणजे संकट काळात बापाला मुलीशी बोल वाटतंय तर, पण मुलीला बापाशी बोलायचंय का? काय डोक्यावर पडलाय का तुम्ही? तुमची इज्जत चव्हाट्यावर मांडून घराबाहेर पळून गेली तरी तुमच्याशी बोलायची? नाही, लग्नाच्या भर मांडवात तुमची पुरगी तुम्हाला म्हणते तुमचा आमचा संबंध संपला तरी तुम्हाला फोन करायचा? पडून राहा, बोलाय निघाले पुरेश. तुमच्यापेक्षा लाख पटीनं चांगले आहेत त्या. फोन लावा पटकर, नाहीतर चुप चुप बसायच, आवाज खाली करून बोलायचं आमच्याशी. या तालुक्याचे आमदार होणार आहे आम्ही. कोण कोण आहे आमदार? बरं, येतो. तुमच्या मुलीला भेटायला चाललोय ना, तुमची खुशाली पण कळवतो. काळजी घ्या, आणि हो, आशीर्वाद असू दे.
जगदीश राव दादा कैसी है? मैं ठीक है, तू कसा है? तू खुश, मम्मी पण खुश। अन डैडी ते कसे? दडपडतायत। म्हणजे निवडणुकीत जिंकून येण्यासाठी धडपड चालू आहे ना त्यांची? बर ते जाऊ दे, तुला कशी आठवण आली माझी आज? अरे दादा, तुझी आणि डॅडींची रोज आठवण येते मला। भेटावं असं वाटतं, बोलावं असं वाटतं, पण डॅडी लग्नात आणि त्यानंतर जे काही वागलेत त्यामुळे हिंमतच होत नाही ह्या घरात यायची। डॅडी हायतच आहे केकोर, पण तू काळजी करू, मी कायम तुझ्या बरोबर आहे। म्हणूनच मी तुला इथं बोलवलं, मला एका माणसाची माहिती हवी। कुठल्या? काकींच्या, कांचन सूर्यवंशीच्या एका खास माणसाची। पियू, राजकारणी माणसाच्या प्रत्येक कामासाठी एक खास माणूस असतो, तुला नक्की कुठल्या खास माणसाबद्दल माहिती पाहिजे? जो काकींसाठी सुपारी घ्यायचं काम करतो त्या माणसाची माहिती हवी। पियू, नक्की काय विषय? तिने तुला काय केलंय का? तसं असेल ना तर आम्हाला सांग, शून्य मिनिटात तिला ठिकाणावर आणतो। अरे नाही दादा, माझ्या जीवाला काय भी धोका नाही, वीरूच्या जीवाला धोका काय? ते वीरूला कशाला काय करेल ती? उलट तिला निवडणुकीत जिंकायचं असेल तर वीरूची गरज आहे ना तिला। अरे ते सगळं खरं आहे दादा, पण ह्यो विषय लई वेगळा झालाय बघ। मी आत्ता तुला सगळं नाही सांगू शकत, पण दादा प्लीज प्लीज माझी मदत कर, मला काय बी करून त्या माणसाची माहिती हवी। ठीक आहे, तू काळजी करू नको, आज संध्याकाळपर्यंत त्या माणसाचा बायोडाटा तुझ्या पुढे आणतो। हो दादा, चल मी बी निघते आता। डॅडींना सांग पिऊ त्यांची रोज आठवण काढतो। काळजी घे। राजवीर सूर्यवंशीच्या जीवाला धोका, नक्की मॅटर काय? हात सोड माझा। पियू तू असं का वागतेस? हेच मी तुला विचारायला पाहिजे। अरे तू का असं वागतोयस? अगं तू मजबूर करतेस मला असं वागायला। मी काहीच चुकीचं वागत नाही आणि हे तुला ना लवकरच कळ। सोड माझा हात, मला जाऊ दे। पियू मी नाही सोडणार, जर तू काकींची माफी मागत नाही ना मी हात नाही सोडणार। मी काकींची माफी मागणं या जन्मात तरी शक्य नाही, मला जाऊ दे। पियू माफी तर तुला मागावीच लागेल, कारण का मी काकीना तसा शब्द दिलाय, आणि पियू तू जर बऱ्या बोलून माफी मागणार नसशील ना तर मला उगाच जबरदस्ती करावी लागेल। सोड माझा हात, मला जाऊ दे वीरू। मला, अरे काय करतोयस तू हे वीरू? हात सोड वीरू, काय करतोयस तू हे? सोड माझा हात वीरू, काय करतोय तू हे वीरू? काही झालं तरी मी माफी मागणार नाहीये। तुला जर एक टिकून ठेवायचं असेल ना तर काकींची माफी मागावीच लागेल।
पण मी काही भी चुकीचं केलेलं नाहीये वीरू, मी माफी मागणार नाही. बघितलंस का वीरू, ही मला तर किंमत देतच नाही, तुझ्या शब्दाला भी किंमत देईना झाली. बघ, काकींवर एवढे मोठे आरोप करून तू म्हणतेस वय माझं काही भी चुकलेलं नाही, तू जर माफी मागितली नाही ना तर काय काय करशील? मारशील मला? मार मार, अरे मार ना वीरू. वहिनी हे घ्या तुमचं पार्सल. आधी कबूलच होत नव्हता, मग मायाने मी याची पद्धतशीर सेवा केली, तोंड उघडलं तोंड उघडलंय. हे ना घ्या. अरे कुणाला घेऊन आलाय तू इथं? चल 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 घेऊन जा बाहेर, त्याला तमाशा नको इथं, मला घेऊन जा त्याला आधी. कशाला मारते बिचाराला? बिचारा? अरे आणि काय केलं तुला कळलं ना? तू जागेवर जीव घेशील असं इथंच. वहिनी योच आहे का तो? हो भाऊजी योच आहे तो. आता योच सगळ्यांना सांगल खरं काय ते. बोल पटकन. चल बोल बोल, पाया पडतो तुमचा. बोल खरं खरं सांगतो ना का मारू. चालू उठ, काय गरज नाही सांगायची काही. ए तुमचं जो काय मॅटर आहे ना माझ्या घराच्या बाहेर करायचा. चाल नाही घेत ना, चाल नाही. तो कुठं बी जाणार नाही काकी. जो वर तो खरं काय ते सांगत नाही ना तोवर मी त्याला इथनं जाऊच देणार नाही. काय केलं होतस तू? बोल बोल पटकन. बोल काय केलं होतस? बोल बोल बोल. बोल सांगतो सांग. आम्ही दादा साहेबांना गोळ्या घातल्या होत्या. आम्ही दादा साहेबांना गोळ्या घातल्या होत्या. काय का मारला दादा? कोणाच्या सांगणार दादाला मारलं होतं? सांग सांग. का मारलं दादांना? तुझी हिंमत कशी झाली दादांना हात लावायची? तुला सोडणार नाही मी. माझा दादा हात लावतो मला मारतो तू. हा दादा शांतो. आई शांत व्हा. अरे अरे काय बिघडलं होतं तुझं दादा साहेबांनी? काजू घेतलास त्यांचा तू? काजू घेतलास? वीरू अरे हो अंकुशरावचा माणूस दिसतोय, त्यानंच ह्याला सगळं करायला सांगितलं असणार. वीरू वीरू हा अंकुशरावचा माणूस आहे. सांग कोणाचं सांगण्यावर तू दादांना मारलंस? सांग कोणाच्या सांगण्यावर मारलंस? वीरू वीरू अरे तू मरल आणि तुला जेलला मध्ये जायला लागेल. सोड त्याला, मी घेऊन जाते त्याला पोलीस स्टेशनला. सोड त्याला सोड. पाया पडतो तुमच्या, पाया पडतो तुमच्या. मारू नका, मी सगळं करत सांगतो.
खरं सांगतो भैया, आम्हाला काकी साहेबांनीच त्यांना मारायची सुपारी दिली.